काल गोंयभर लोकांनी ही जी बिल पास केले ती आम्ही पळयली आणि जे पद्धतीन ऑपोजिशन ओपोज ऑल दीज बिल्स पण एक उतर आयकनासतना आज ही बिल सगळी पास करून घेतले आणि तितूंतली सगळ्यान वर्स्ट म्हणटा ते जे गोवा लेजिस्लेटिव्ह डिप्लोमा नंबर 2070 dated 15th of April 1961 amendment bill 2023 हो जो कुमदाद कोड हा तो कुमदाद कोड तो अमेंड करपाचे बिल जेन्ना प्रोड्यूस केले कुमदाद जी म्हणटा ती इतली वर्सांची हे जे कुमदादी सिस्टम आहा ते हांवें कॅटेगरिकली सांगले what is the importance of this and as per article 652 of the Kumdad code ऑलरेडी एक सेशन मागलेले हा कन्व्हेन्शन मागलेले हा ते कन्व्हेन्शन चालू झाले ते कन्व्हेन्शन कित्याक मागलेले ते कन्व्हेन्शन वॉज आस्क्ड इन ऑर्डर टू ब्रिंग ऑल दीज अमेंडमेंट्स करपा सोदता म्हणून गव्हर्नमेंट आणि ते कन्व्हेन्शन काबार जावंक ना पोस्टपोन जाल्ले आणि ते पोस्टपोन जाल्ले कंटिन्यू करून नासतना अमेंडमेंट्स आर बीइंग ब्रॉट व्हिच मीन्स in the court of law this amendment and what has been presented can be challenged. It will be challenged, it will be taken up there and you will be put at fault. I am present kele yahan bolelo I pleaded to everyone that let us protect the kumdads. You want to bring changes like this but we bring it in the way the kumdad tradition is. Te kit olop jalte detail ha boletlo but Goa should know today that आज वो सरकार जो is hell bent on ensuring that they stop and they bulldoze everything. आणि तितून तुले आमगेलो ऑपोजिशनांतलो एकलो एमएलए काल कितकोन उलयलो आणि कित उलयलो तो सगळ्यांनी चलो. When the Kumdad code came, one opposition MLA was in favor of the BJP, and what he has done, you will be knowing in this press itself. त्याची बाहेर आता दुसरे बिल आयले म्हणटा ते एग्रीकल्चराचे ते एग्रीकल्चरा बिलाचे राइट फ्रॉम द डेफिनेशन टिल द इंटेंशन एंड ऑल द पेनल्टीज एंड एवरीथिंग दैट इज देयर टू एन्श्योर दैट द पैडी फील्ड्स which belongs to the Kumdad 75% of paddy fields today in Goa belong to Kumdad and Kumdad paddy fields cannot be sold, cannot be given to anyone. So te Kumdadi paddy fields विकपाक जाय आणि जाय ते युटिलाइज करपाक जाय बाय इंडस्ट्रियल पीपल बाय नॉन एग्रीकल्चरिस्ट म्हणून हे बिल करून हाडले हेही आम्ही ओपोज केले वी ओपोज वी वेंट इन द वेल वी मेड आवर बेस्ट अटेम्प्ट वी रिक्वेस्टेड हांवें पर्टिक्युलरली रिक्वेस्ट मोडार ओपोज करून रिक्वेस्ट मोडार वचून सांगले की कांयच जायना एक पाट माझे फाटी घे हे बिल हे डिस्कस करया लोकां कडेन मांडया बरे भाशेन तारया घालया कितें जाय ते तुमकां करपाक लेट्स बी व्हेरी स्पेसिफिक ना म्हणपा लागले जे कोण शेत रोयना 3 वर्सांनी शेत रोयना जाल्यार म्हणपा लागले जमीन वयतली शेत रोयना म्हणून लोकांक शेत रोवपाक जाय म्हूण एमपी लाड म्हणपा लागले म्हणजे तुम्ही जरी तरी रोयना जाल्यार तुम्ही रोयचे आणि तुम्ही रोयना जाल्यार ती जमीन वयतली सो अश करपाक गरज ना जायत भाशेन ना यू कॅन डू अ लॉट ऑफ थिंग्स कॉन्ट्रॅक्च्युअल फार्मिंग म्हणून प्रपोज जाले कॉन्ट्रॅक्च्युअल फार्मिंग करूनही तुझ्यानी एन्श्योर करपा जाता की फेलो जमीन जी आहा ती कल्टिवेट करची म्हणून बट ना इंटेंशन इज ते फार्मिंग जावचे अशें म्हणून इंटेंशन ना सरकाराचे इंटेंशन आहा की जे तेंगेली जी ब्लॅक कोट लॉबी आसा ते ब्लॅक कोट लॉबी हो सगळो जमीन जी आसा वयची आनी हे जमनीचे ब्लॅक कोट लॉबी वचून पयशे करचे आणि तितून ऑपोजिशनाचो एक एमएलए काल तितून भाग घेतलो ऑपोजिशनाक काम कितें ऑपोजिशनाचे काम that we present to everyone what are the faults in this bill and we tell them to take it to the select committee not to give them suggestions and bring in amendments to this आणि पास करपाक ऑपोजिशन एमएलए काल एक वर्ड घातले हितून आणि म्हणपा लागलो सच म्हणून वर्ड काय घायले SUCH सच in this paragraph जाल्यार पास करता लागले you can add such